आता अभिमानाने बोला माझे सोलापूर न्यूज चॅनल। ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वरांची यात्रा अवघ्या काही दिवसांवर आली आहे। दरम्यान मुख्य रस्त्यांवरती घाणीचे साम्राज्य आहे। पाहूया यासंबंधी माझं सोलापूर न्यूज चॅनलचे आमचे प्रतिनिधी योगीनाथ स्वामी आणि अफजल शेख यांचा हा ग्राउंड रिपोर्ट। आपल्या सर्वांचं स्वागत आहे। मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी, ग्राउंड रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। विषय आहे तो ग्रामदेवताच्या यात्रेचा। यात्रा काही दिवसावरतीच आलेली आहे, पण अजूनपत्र महानगरपालिका अर्थात या सोलापूरचे ग्रामदेवताचे पंच कमिटी यांना देखील जाग येत नाही। वर्षानुवर्ष हा रोड बिघडीतच म्हणावं लागेल, कारण इतकं सौंदर्याचा तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी ड्रेनेज पूर्ण भरलेला आहे। हा आजचा दिवसच नव्हे तर कित्येक दिवसापासून ही समस्या या रोडला लाभलेली आहे। आणि हा जो रोड मुख्य आहे तो ग्रामदेवताच्या मंदिरला जातो। काही दिवसावरती ग्रामदेवताची यात्रा आहे, लाखो भाविक या सोलापूरच्या यात्रेला एक स्वरूप प्राप्त होतो। परंतु आज जर तुम्ही पाहत असाल तर हा रोडचा जो पाणी आहे तो कुठवर गेलेला आहे। तुम्ही माझ्या मी विनंती करीत आहे की आमेरा आपण इकडे फिरवा। आणि विषय आहे तो एकच रस्ता चालू आहे, यायचं पण तोच रस्ता, जायचं पण तोच रस्ता, पण जो मुख्य रस्ता आहे या रस्त्यावरती सौंदर्य किती बिघडलेलं आहे तुम्ही खास करून माझा सोलापूर न्यूज चॅनेलच्या कॅमेऱ्यामध्ये आपण पाहू शकता। कारण या प्रशासनाला, महानगरपालिका आणि देवस्थान पंच कमिटीला जाग येणार का? कारण काही दिवसावरती यात्रा आहे, अजून देखील पाहणीचा स्वरूप ह्या ठिकाणी नाही। आणि विशेष करून प्रशासनाला आणि देवस्थानला जाग यावी याच्यासाठी ही बातमी आम्ही दाखवत आहोत। तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत, ज्या नागरिकांना याचा त्रास होतो, तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काय सांगाल तुम्ही? हे बघा, किती दिवशी घाण लई झाले, संडास घाण नाही, पाणीचं तकलीफ आहे, संडासचं तकलीफ आहे। आताही येडू काढते, जातही आताही येडू काढते। हे चौथे तुम्ही चार पाच जण लोक, हे पाचवा आहे येडू काढण्याला। क्या उन्हें क्या बोला, मैं करतो करू, मैं तुम्हारा गुलाम बनूंगा बोल को गया था उन्हें। मुझे आया नहीं, मैं क्या कह, तुम्हें मेरे काटना, तुम्हारा मैं ये दूंगी करू बोली थी उससे। मैं उन्होंने आए नहीं, ये तकलीफ बहुत है। देखो बास आने लगे, बच्चे बीमार पड़ी, संडासा का बाथरूम का लही घान है। बरोबर है, कारण लोकाचे समस्या जाणण्यासाठी अनेक टीव्ही चॅनल वाले येऊन ही बातमी प्रसारित केली, तरी देखील या प्रशासनाला अर्थात देवस्थानला जाग येणार का? कारण आज अनेक पत्रकार येऊन या ठिकाणी बातमी केली लोकांची समस्या पाहून, तरी देखील या प्रशासनाला जाग येत नाही हे असंच म्हणावं लागेल। बोलणार आम्हाला तो बहुत तकलीफ आहे। देखो बाबा, या सोबासची तकलीफ आहे, पाणी की तकलीफ, संडासा की। आता को ये सुंग सुंग को बेमार, हमारा घर में बच्चे परसों दाल को 40,000 साल का है, दो अड़ू जोड़ी बच्चे हुए, भरी कटारा पानी घर में, इतनी तकलीफ है हमने, इतनी तकलीफ है। देखो क्या करना, बोलो देखेंगे। लहान मुलं आहेत, काही वयोवृद्ध लोक आहेत, तर तुम्ही माझ्या ह्या ठिकाणी बघू शकता, लहान मुलं देखील आहेत। याची समस्या या खूप गंभीरच म्हणावी लागेल लोकांची, खास करून माझा सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीने आम्ही देखील ही बातमी प्रसारित करीत आहोत। माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। माझं सोलापूर न्यूज चॅनेल।